पक्ष सोडून गेलेल्या संतोष धुरींच्या आरोपांवर संदीप देशपांडे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. कालपासनं अनेक माध्यमांनी समाज माध्यमांवर अनेक चर्चा होत्या की संदीप देशपांडेनी मनसे पक्ष सोडला. काहींनी तर अगदी अतिरंजित बातम्या दिल्या की संदीप देशपांडेंचा भाजपमध्ये प्रवेश सुद्धा झाला, अशाही काही बातम्या मी बघितल्या. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींना पूर्णविराम देणं आवश्यक होतं. बरं, काही लोकांनी असंही चालवलं की मला माध्यमांची बोलायला बंदी घातलेली आहे वगैरे वगैरे वगैरे. असा कुठलाही विषय नाही. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतच आहे. माझ्या पक्षाचं मी प्रामाणिकपणे काम करतोय आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील, मुंबई शहराध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. त्याप्रमाणे मी पूर्णपणे काम करतोय. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की अशा कुठल्याही अफवा आपण पसरू नये, ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. तुमचे मित्र संतोष धुरी यांनी मनसेमध्ये गट कारस्थानी आहेत, थेट तुमच्या नेत्यांचं नाव घेतलंय. मला असं वाटतं संतोष धुरी काय बोलतोय त्या प्रत्येक गोष्टीवर मी रिॲक्ट करण्याची गरज नाही. त्याचा एक दृष्टिकोन असू शकतो, प्रत्येक माणसाचा एक दृष्टिकोन असतो. आता इथे एवढे सगळेजण आहेत, प्रत्येकाचा एकच कॉमन दृष्टिकोन असेल असं नाही. त्याचा एक दृष्टिकोन आहे, माझा एक दृष्टिकोन आहे. तो त्याच्या दृष्टिकोनातनं बोलतो, मी माझ्या दृष्टिकोनातनं बोलतो. जसं आपण म्हणतो, आपण लहानपणी गोष्ट वाचलेली, हत्ती जो शेपटीला हात लावतो त्याला वाटतं हत्ती शेपटीसारखा आहे, जो खांबाला हात लावतो त्याला वाटतं हत्ती खांबासारखा आहे. पण तसं काही नसतं. हा प्रत्येकाच्या दृष्टिकोनाचा भाग असतो. त्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे का बरोबर आहे या चर्चेत मला जायचं नाही. ही चर्चा मी करणार नाही. त्याचा निर्णय त्यांनी घेतला, त्याचा निर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे हे येणारा काळ ठरवेल. आज मला त्या चर्चेत जायचं नाही आणि त्यांनी त्याचा निर्णय घेतला, मी माझा निर्णय घेतलाय. 6 मध्ये 2 किल्ले सरेंडर केलेत असा थेट आरोप आहे. मी पुन्हा सांगितलं तुम्हाला, त्याच्या प्रत्येक स्टेटमेंटला मी उत्तर देणार नाही. याचं कारण असं, तो त्याच्या दृष्टिकोनातनं बोलला, माझा दृष्टिकोन तसा नाही. काही दिवसांपासून चर्चा आहे की मनसेमधल्या निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्हाला डावललं जाते, युतीमध्ये उमेदवार निश्चितीमध्ये तुम्हाला विचारात घेतलं गेलं नाही, म्हणून तुम्ही नाराज आहात. तुम्ही मनसेत नाराज आहात. मुळात असं आहे की बघा, ज्या वेळेला मला 2012ला सन्मान्य राजसाहेबांनी तिकीट दिलं त्यावेळेला अनेक इच्छुक होते. यशवंत किल्लेदार होते, त्यावेळेचे हे प्रकाश पाटणकर आता आहेत ते होते. या सगळ्यांना डावलून मला तिकीट दिलं साहेब. त्यावेळेला मी त्यांना हे विचारलं नाही की या सगळ्यांना का डावलं आणि मलाच का तिकीट दिलं. त्यामुळे एखाद्या प्रक्रियेत पक्षाच्या मी नसेन तर मला हे मी का विचारू त्यांना की या प्रक्रियेत मी का नव्हतो आणि तेच का आहे. असं वाटतं हा पक्षाचा निर्णय आहे आणि तो आपण मान्य करायला पाहिजे. तुम्ही नाराज आहात दिसतोय. मला असं वाटतं की बघा कसं असतं, युती म्हटल्यानंतर जे काय जागा वाटप होतो, काय ज्या काय चर्चा होत, 100% समाधानी हे कोणीच असत नाही, ना त्यांच्याकडचे ना आमच्याकडचे. तो प्रोसिजरचा भाग आहे, तो सगळ्यांनी ऍक्सेप्ट करायला पाहिजे. मे बी असं झालं असेल की आम्ही पहिल्यांदाच युती केली, त्यामुळे आम्हाला या गोष्टीची सवय नाही. त्यामुळे कदाचित कार्यकर्त्यांचं मन थोडं विचलित होत असावं. पण आम्ही नक्की त्यांच्याशी चर्चा चालू आहे आमची आणि आम्ही चर्चा करतोय. एवढे पक्ष प्रवेश होत आहेत म्हणजे मतदार मनसेला पडतंय, तर एकंदरीत या विचारांचा किंवा या गोष्टींचा कुठं काही विचारबंदल होत नाहीये का पक्षांना? ना, आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय ना. मी सांगितलं ना, आमची सातत्याने जे आम्हाला कळतंय की हे नाराज आहेत त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे, त्यांना समजवणं चालू आहे. काही लोक समजतायत, काही लोक नाही समजतायत. त्याला काय करणार. निर्णय प्रक्रियेत डावलण्याचा त्यांचा पण आरोप आहे. कोणाचा? इतर वीरेंद्र तांडेल असेल किंवा इतरांचा. नाही बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की नेतृत्वाने विचार करायला हवा. असं आहे की जी चर्चा व्हायची ती होऊन गेलेली आहे. आता त्याच्याबद्दल चर्चा करण्यात काय अर्थ नाही. आता आमच्या पुढचं उद्दिष्ट हे आहे की ज्या जागा आम्हाला मिळालेल्या आहेत 52 जागा, त्यातल्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून आणायच्या ह्याचा प्रयत्न करणं माझं काम आहे शहर अध्यक्ष म्हणून. आणि माझ्यामध्ये सर्व महाराष्ट्र सैनिकांनी या सगळ्या चर्चा बाजूला सारून आपला उमेदवार कसा निवडून येईल याच्यासाठी काम करायला पाहिजे. जो युतीचा उमेदवार आहे, जिथे जिथे आमचे महाराष्ट्र सैनिक काम करतायत त्यांनी तो युतीचा उमेदवार
कशा पद्धतीने निवडून आणता येईल याचा विचार करावा. या वायफळ चर्चेत कोणीही पडू नये. नाही, मुळात मला असं वाटतं ठाकरे हा ब्रँड नाही, ठाकरे हा विचार आहे आणि विचार कधीही संपत नसतो. विचार हा चालू राहतो. तर त्यांची कोणाची काय धारणा, कोणी काय करावी याच्यावर मला असं वाटतं त्यांची धारणा करण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा खूप सिंहाचा वाटा आहे. मला असं वाटतं की निवडणूक यंत्रणा या पद्धतीने काम करते. ही असं कधी महाराष्ट्रात घडलं नव्हतं बिहार सरकारने याचं की कोणतरी काहीतरी करतंय आणि इलेक्शन किंवा निवडणुकीच्या प्रक्रिये दरम्यान असे चाकूनी हल्ले बिल्ले मला वाटतं हे अनऍक्सेप्टेबल आहे.